तर तुम्हाला कशी वाटली शायरी नक्की कमेंट मध्ये सांगा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉग मध्ये. तर आज मी परत चहा पितो. असं एक व्हिडिओ नाही ज्याच्यात मी चहा पिलेला नाही. तर आज काय, आज काहीच नाही. मी आज असंच मन आलं तर केला व्लॉग. असं अचानक भयानकच काम करून टाकतो मी. असं आज दिसत नाही. असं अचानक भयानकच काम करून टाकतो मी कधी. आहे का नाही त्याच्या मग आहेच मी भयानक. रावण रावण. तर आता पावणे सात झालेले आणि बाहेर अजून किती उजे काय. हा तर आता मी न्यूज पाहिली आणि सगळेच जण पास झालेले 10वीच्या 12वीच्या परीक्षा. जर का कोरोना एक वर्ष उशीर आला असता तर मी पण पास झालो असतो. नाही तर एक वर्ष लवकर तरी यायचं असतं. काही नाही. तर जेवढे पण काय म्हणतात यावर्षी 10वी आणि 12वीमध्ये फ्रीमध्ये पास झालेले तुम्ही आता आयुष्यभर तर तुम्हाला टोमणे पडणार आहे का. पेपर नाही देता पास झालेला आहे. कारण की आमचा एक पेपर राहिला इकडून. जर तो पेपर दिला असता तर असे माझ्यासारखे मार्क कोणालाच नसते पडले. पप्पा तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला. घेतली किती जी पप्पा सांगा. पोरं पास झाले ते सांगा. डेजीचा नंतर सांगू आपण. पहिले पास झाले पोरं ते सांगा. हो ना, मुलं खूप छान पास झाले. खूप आनंद झाला मला पण. सगळे मुलं 12वी पास झालेले त्यांच्या सगळ्यांचं माझ्याकडून आणि अभिनंदन आहे. पण मी नाही झालो ना पास पप्पा. मी नाही झालो ना. तू पण पास होशील. तू अभ्यास करून पास हो. माझ्यासोबत जे 11वीला आहे वर्षी त्या सगळ्यांनाच असं वाटत असत. जे 9वीत होते त्यांना पण असं वाटत असं का मी 10वीत असतो. तर काही केलं नसतं. काही नसतं झालं. मग कोरोना नसतं. तुम्ही 10वीत असते तर बरोबर आहे ना पप्पा. आता बसल्या बसल्या आहेत. तुटलं माझ्याकडून खुर्चीचं तर ते कोणाला सांगितलं नाही ते. आणि इकडे पण तुटलं. मी तोडलेलं आहे पण. आता या बाजूने पण तुटली खुर्ची आहे अशी. पण त्याला मी काढत नाही. त्याला असं आता इथंच रोवत येतो. आणि मी जातो मँगो शेक बनवायला. तर आता मँगो शेक बनवतो मी. आणि तसं मला मागच्या व्हिडिओपासून किचनमध्ये जाण्यात बंदी आहे. कारण की चहा उतू गेला होता. तर तरी आता दुस्साहस करून मी घुसणारच ना. दुस्साहस करून मी आता किचनमध्ये घुसणार आहे. तर मी आता आलेलो आहे किचनमध्ये. आणि आम्ही आता मँगो काय बनवतो मँगो मिल्कशेक बनवणार आहे. तर इकडं मँगो घ्यायचे. मँगो मिल्कशेकमध्ये भांड्या घ्यायचे. या भांड्यात हे आंबे टाकून घ्यायचे. आणि हे झाकण असं तुम्हाला ह्याच्याचं नाही झाकण. मला येत नाही बरं का मम्मी. हो मम्मी इकडे या. तुझं असं मला येत नाही. गाडी चालवण्यासाठी काय करते. पहिल्यांदा केलं रे असं.
मम्मी तू संपलं पण ते भांडं नाही भरलं. साखर तशीच पण द्या नाही झालं का. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने करा सगळं, नाही तर माझ्याने काटतं काही शिकवता. तुमच्या तुमच्या ह्याच्याने दूध टाका, साखर टाका. वा वा झालेलं आहे वाटतं तयार. झालं का? अय भाऊ हा झालं झालं. मम्मी कप घे बर. अरे अरे हे जर तुम्ही जर दमादमानेच होता तुम्ही जर बनवला ना, तर जर नंतर व्हिडिओ बंद झाले, बंद झाल्याच्यानंतर मार खायच्या हिशोबानेच बनवा. म्हणजे कसं आहे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या बऱ्या. पप्पा हे घ्या. तर मी आता मँगो मिल्क शेक बनवलेला आहे पप्पा, प्या तुम्ही. तर पप्पाने पूर्ण मिल्क शेक नाही पिलेला आहे कारण की पप्पांची डायट चालू आहे. काय पप्पा असं असतं का? ताट आणलं आमचं जेवायला. समजतं मिल्क शेक, वरण, मेथी आणि पोट. तर आता मी असं अन्न ग्रहण करतो आणि भेटतो तुम्हाला. मस्त एक शायरी आणतो मग तुमच्यासाठी. तर मम्मी मम्मी कसं वाटलं तुला मँगो ज्यूस? कसा वाटला तुला? कधी पिणार आहे मग? हा पप्पा आता मी तुम्हाला शायरी सांगतो. अर्ज किया है वाह, तिरछी नजरों से ना देखो आशिके दिलगीर को. वाओ वाओ, तिरछी नजरों से ना देखे आशिके दिलगीर को. कैसे तीरंदाज हो तू, सीधा तो पकड़िए तीर को. अरे वाह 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 वाह, क्या बात है, क्या बात है ओम, क्या बात है. वाह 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 वाह, शाबाश शाबाश. तर तुम्हाला कशी वाटली शायरी नक्की कमेंट मध्ये सांगा. एकदम बढिया. मम्मी तुला कशी वाटली? सुपर मम्मी. ही शायरी जर तू स्वतः तयार केलेली असती तर आणखी छान वाटली असती. मम्मी तुला काय वाटतंय? मला काहीच कळलं नाही. नुसतं वावा केलं नाही. शायरी ऐकून तुम्हाला कोणत्या ऍपची आठवण आली ते नक्की सांगा कमेंट मध्ये. तर अजून जर का काही दिवस जर का कटिंगच्या दुकान जर नाही उघडल्या तर काय होऊ शकत? काय होती ते? अजून एक शायरी होती, ती काय होती ते? नाही आज नाही सांगणार, उद्या सांगा. साऱ्या कविता एकाच व्हिडिओत कसं सांगून चालं? तर हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आमचं यूट्यूब चॅनल ओडेओन ब्लॉग्स. तोपर्यंत जय शिवाय.